कटलेट म्हटलं ना की बटाट्याचा वापर हा 100% केलाच जातो. पण आज मी सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी बटाट्याचा वापर न करता एकदम बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ अशी कटलेट बनवतीये. दिसायला पण सुंदर आहेत, त्याचप्रमाणे चवीला पण अप्रतिम अशी लागतात. बऱ्याचदा काय होतं, बटाटा आपल्याकडे उकडलेला नसतो किंवा अनेकांना काय बटाटा खायचा नसतो. तर आजची ही कटलेटाची रेसिपी स्पेशल अशी आहे आणि ही झटपट अशी बनवून तयार होतात. तर नमस्कार, मी आरती आणि आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सगळ्यात पहिल्यांदा इथे एक मी पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेते. इथे 1.5 चमचा तेल घातलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर आतमध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान अशी फुटल्यानंतर वर मी जिरं घातलेलं आहे आणि तीळ घातलेले आहेत. तीळ चांगले 2 चमचे भरून इथे घालतीये मी. 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या बारीक चिरून अशा घेतलेल्या आहेत आणि त्या पण फोडणीवर इथे घालून घेते. आलं घेतलेलं आहे किसून, अर्धा चमचा आलं आहे हे, ते पण फोडणीवर घातलेलं आहे आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान अशी ही फोडणी झाल्यानंतर आतमध्ये मी 2 वाट्या भरून पाणी घालते इथे. सगळं प्रमाण आहे ते वाटीने मोजूनच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी चाट मसाला अर्धा चमचा घातलेला आहे, त्याच्यामुळे चव एकदम चटपटीत आणि आंबट गोड अशी येते. कोथिंबीर घालून घ्यायची आहे आतमध्ये आणि चिली फ्लेक्स घातलेले आहेत अर्धा चमचा, त्यामुळे दिसायला जरा छान दिसतं हे. इथे चवीप्रमाणे मीठ घालून घेते. आता हे सगळं मिश्रण आहे ते मी बारीक गॅस करून छान असं उकळत ठेवलेलं आहे. आजची कटलेटची रेसिपी आहे ना थोडीशी वेगळी आहे, कारण मी आज केळ्यांपासून कटलेट बनवणार आहे. तर इथे कच्ची केळी घेतलेली आहेत 2, जी आपण भाजीसाठी वापरतो तीच केळी आहेत ही, आणि त्याची आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत पहिल्यांदा. तर इथे मी सगळी सालं काढून घेते दोन्ही केळ्यांची. सगळ्यात आधी म्हणजे हा मसाला मी बनवत ठेवला आहे, म्हणजे तो छान असा उकळणार आहे आपली केळी किसून होईपर्यंत. आणि महत्त्वाचं म्हणजे केळी किसून घेतली ना की ती लगेच काळी पडतात. त्यामुळे हे जे पाण्याचं मिश्रण आहे ते पहिल्यांदा सगळं व्यवस्थित असं बनवून घ्यायचं आणि उकळत ठेवलेलं आहे. आता मी पहिल्यांदा केळी किसून घेते. इथे मी 2 केळ्यांचा वापर करते कटलेट बनवायला. तर छान असा किस काढून घेते सगळ्या केळ्यांचा. तर इथे मी सगळा किस बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला डायरेक्ट हा पाण्यामध्ये घालायचा आहे. जास्त वेळ बाहेर ठेवायचं नाही, तसंच ठेवला तर तो काळा पडतो. तर ते छान अशी उकळ आलेली आहे पाण्याला आणि आतमध्ये मी सगळा घालून घेते. पाण्यामध्ये किस घालताना ना पाणी असं उकळतं असलं पाहिजे, म्हणजे पटकन तो किस जो आहे केळ्याचा तो पटकन शिजला जातो. व्यवस्थित असं हे मिक्स करून घेते आणि आता मी आतमध्ये 1 वाटी भरून रवा घालते. आपण जो शिरा बनवतो ना त्याच्यासाठी जो रवा वापरतो मीडियम साईज रवा, तो इथे वापरलेला आहे आणि सगळा पाण्यामध्ये हा मिक्स करून घ्यायचा. इथे सगळं मिश्रण व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. इथे मी वर झाकण वगैरे ठेवून काही शिजवणार नाही आहे, असंच हे शिजवून घेणार आहे. 2 मिनटं असंच परतून घ्यायचं. रवा पण छान शिजलेला आहे आणि केळी पण छान शिजलेली आहेत, पाणी अजिबात आतमध्ये नाही आहे. छान असं घट्टसर मिश्रण तयार झालेलं आहे. आता मी हे एका ताटामध्ये काढून घेते आणि थंड करून घ्यायचं आहे एकदम. इथे मिश्रण जे आहे ते मस्तपैकी थंड झालेलं आहे. आता मी वरून थोडीशी अजून कोथिंबीर घालते आणि हे मिश्रण व्यवस्थित असं एकजीव करून घेते. एक असा गोळा बनवून घ्यायचा ह्या मिश्रणाचा. थोडंसं हे घट्टसरच पीठ असतं, तर तसंच त्याला पाणी वगैरे काही लावायचं नाही. हे जे मी प्रमाण सांगितलेलं आहे ते एकदम बरोबर प्रमाण आहे. अजिबात पाणी वगैरे आतमध्ये घालायचे नाहीत, नाहीतर आपली कटलेट जी आहेत ते तेलकट होणार. छान असा गोळा बनवून तयार झालेला आहे आणि आता आपल्याला ह्याचे कटलेट बनवायचे आहेत. तर इथे मी अशा आकाराचे कटलेट बनवते. दिसायला थोडे वेगळे दिसत आहेत आणि लहान मुलांना तर खूप आवडतात वेगवेगळे आकार. तर इथे सगळे कटलेट मी एकदाच बनवून घेणार आहे. तुम्हाला जर दुसऱ्या आकारामध्ये बनवायचे असतील तर तुम्ही त्या आकारामध्ये सुद्धा बनवू शकता. तर इथे माझे सगळे कटलेट बनवून तयार झालेले आहेत. आता यांना लावायला मी रवा घेते. एकदम बारीक जो रवा असतो ना, लाडू रवा, तो घेतलेला आहे इथे आणि तो कटलेटला लावून घ्यायचा आहे. आणि जेवढे आपण फ्राय करणार ना तेवढ्याच कटलेटला लावून घ्यायचं एका वेळी. एकदम सगळ्या कटलेटला लावून ठेवायचा नाही तो. इथे मी तेल पण गरम करत ठेवलेलं आहे एका बाजूला. मस्तपैकी तेल गरम झालेलं आहे. गरम गरम तेलामध्ये ही कटलेट मी सोडणार आहे. तेल छान असं गरम करून घ्यायचं एकदम आणि त्याच्यानंतर आपल्याला गॅस मीडियम करायचा आहे.
मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला ही कटलेट बनवायची आहेत, म्हणजे आतून पण मस्तपैकी भाजली जातात आणि बाहेरून एकदम कुरकुरीत अशी होतात. एकदम हाय फ्लेमवर कटलेट तळायची नाहीत. इथे जी कटलेट आहेत ते मी डीप फ्राय करून घेतलेली आहेत, पण तुम्हाला जर जास्त तेलकट खायचं नसेल ना, तर तुम्ही शॅलो फ्राय करून पण घेऊ शकता. एखाद्या तव्यावर ना 2-3 चमचे तेल घालून मंद गॅसवर दोन्ही बाजूनी व्यवस्थित खरपूस अशी भाजून घ्यायची. छान अशी कुरकुरीत होतात आणि चवीला सुद्धा ह्या कटलेट सारखे एकदम छान अशी चव येते त्यांना सुद्धा. तर इथे मी ही कटलेट मस्तपैकी फ्राय करून घेतलेली आहेत आणि दिसायला पण खूप मस्त दिसतायत. चवीला पण खूप छान झालेली आहेत ही. तेलातून काढल्यानंतर ही कटलेट आहेत ती एका जाळीवर काढून घेते, म्हणजे काय होणार, एक्स्ट्राचं जे तेल असेल ना ते सगळं निघून जायला मदत होते आणि तेलकट पण होत नाही ती कटलेट. नाहीतर खालच्या बाजूने कशी तेलकट तेलकट लागतात ना, तशी पण लागणार नाहीत. उरलेली ही सगळी कटलेट आहेत ना, ही अशाच पद्धतीने तळून घेणार आहे मी. ही कटलेट तळतानाची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण कटलेट तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच परतायचं नाही ते. व्यवस्थित वरचा जो फेस आहे ना, तो निघून गेला पाहिजे आणि आतमधली कटलेट दिसली पाहिजे तेलामध्ये. नंतरच ती परतायची आहेत. म्हणजे एक बाजू व्यवस्थित भाजल्याशिवाय तेलातून परतायची नाहीत आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहेत. तर इथे छान अशी कटलेट बनवून तयार झालेली आहेत सगळी. दिसायला पण एकदम छान अशी दिसतायत आणि ही कटलेट जी आहेत ना, ही आपण पुदिन्याच्या चटणीबरोबर, म्हणजे पुदिना कोथिंबीरची चटणी किंवा चिंच गुळाची चटणी असते ना, ती पण ह्याच्याबरोबर खूप छान लागते. भरपूर पाऊस सुरू आहे आणि पावसामध्ये असे गरमागरम मस्त लागतात हे कटलेट. आणि इकडे भरपूर पाऊस असल्यामुळे आमची लाईट पण नाही आहे, त्याच्यामुळे मी चटणी कोणतीही बनवलेली नाही आहे. मस्तपैकी टोमॅटो केचप बरोबर हे सगळ्यांना दिलेलं आहे. टोमॅटो केचपसुद्धा खूप छान लागतो कटलेट बरोबर आणि मुलांना तर खूप आवडतो टोमॅटो केचप आणि कटलेट. तर आजची माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.